नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला वेज खिमा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघा। हा फ्लावर आहे, गाजर बारीक कापून घेतलेला आहे, फरसबी बारीक कापून घेतलेला आहे, शिमला मिर्च बारीक कापून घेतलेले आहे, कोबी बारीक कापून घेतलाय, वाटाणे घेतलेले सोलून, हे फ्रेश वाटाणे आहेत आणि 200 ग्रॅम पनीर आहे। आता तुम्हाला ह्यातलं सांगते, बाकीचे सगळं बारीक कापले, फ्लावर तेवढा मी बारीक कट नाही केला, हा चॉपर मध्ये करणार आहे। आणि जे हे वाटाणे आहेत ना, हे तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घेतले तरी चालतील। एक 2 ते 3 मिनिटं उकळत्या पाण्यात जरी घातले ना तर लगेच हे सॉफ्ट होतात। मी काय करणार आहे, हा फ्लावर आणि वाटाणे मी चॉपर मध्ये बारीक करून घेणार आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। छोटा जो आपण जेवतो ना, तो 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि त्याच चमच्याच्या मापाने आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे। 1 ते 1.5 चमचा जरी तुम्ही टाकलं तरी चालेल। आणि आपल्याला एवढं बटर टाकायचे बघा, ह्याच्यामध्ये बटर टाकायचं आणि आता हे सगळं वितळून घेऊया। बटर बघा वितळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि जिरं थोडंसं आपलं भाजून देऊया। जिरं चांगलं बघा भाजलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। आता हा पण आपल्याला 1 मिनिटभर ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा। कांदा बघा असा हलकासा भाजलेला आहे, असा कलर चेंज झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा कढीपत्ता टाकायचा, मिक्स करून घेऊया। आणि 1.5 चमचा बघा आलं आणि लसूण पेस्ट केलेली, अशी बारीक कुटलेलं आहे बघा एकदम। 1 मोठी गड्डी बघा लसणाची आहे आणि 1 इंच आलं आहे। आता हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला पहिल्यापासूनच मीडियम केलेला आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, थोडीशी हलवून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या, तर ही फरसबी बघा, तुम्ही सगळं 1-1 वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल। गाजर, शिमला मिर्च हे धुवून स्वच्छ कापून घेतलेलं आहे आणि कोबी। आता हे सगळं मीडियम गॅसवर 1-2 मिनिटं एकसारखं आपण परतून घेऊया। 2 ते 3 मिनिटं बघा एकसारखं मी मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मी फ्लावर आणि वाटाणा चॉपरमध्ये बारीक केलेलं आहे। अशाच पद्धतीने तुम्ही सगळ्या भाज्या सुद्धा बारीक करू शकता। धुवून घ्यायच्या, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि बारीक करायच्या। आता हे पण मी 1 मिनिटभर परतून घेते। 2 मिनिटं बघा एकसारखं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी 2 तंबाटी बघा छोट्या आकाराची बारीक कापून घेतल्या चॉपरमध्ये। तुम्ही जरी मोठ्या आकाराचं 1 टाकलं तरी पण चालेल। आता हे पण आपल्याला ह्याच्याबरोबर थोडं परतून घ्यायचे। 2 ते 3 मिनिटं बघा मी एकसारखं मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर जिरे धने पावडर 1 चमचा, अशा आकाराचा बघा चमचा आहे। गरम मसाला पावडर त्याच चमच्याच्या मापाने 1 चमचा। मिरची पावडर आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त। कलरवाली पण आहे, तिखटवाली पण आहे, 1.5 चमचा टाकलेली आहे। टमाटर सॉस आहे बघा, आपण जो जेवतो ना तो चमचा 1.5 चमचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचे। मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये बटर वापरलेलं आहे। आता हे थोडंसं आपण परतून घेऊया। 2 मिनिटं मी एकसारखं बघा परतून घेतलेलं आहे। आता गॅस मी बारीक करते। आता ह्याच्यामध्ये बघा हे चीज आहे, अमूलचं चीज घेतलेलं आहे आणि बटर पण आपलं अमूलचंच होतं। आता हे खिसून टाकायचं ह्याच्यामध्ये। चीज बघा मी खिसून टाकलेलं आहे। आता मिक्स करून घेऊया। परत गॅस आता मी मीडियम करते। चीज टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पनीर टाकायचे। तर पनीरचे पण अजून छोटे तुकडे करू शकता, की आपल्याला बारीकच पाहिजे, जास्त मोठे नको आहेत आपल्याला। हे मिक्स करूया। हे बघा मी असं उलटण्यानं बघा हलवून मी थोडंसं बारीक केलेलं आहे। खिसून जरी तुम्ही टाकलं तरी पण चालेल, मी छोटे छोटे तुकडे केले होते। आता ही एक जागी करूया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, एकदम थोडंसं बघा पाणी टाकणार, हे कोमट पाणी आहे। आणि आता मिक्स करूया आपण। पनीरचे बघा मी एकसारखे असे हलवून मी तुकडे करून घेतलेले आहेत, पण एकदम बारीक तुकडे करा, जसं आपण बाकीच्या वस्तू कशा बारीक केलेल्या अशा प्रकारे बारीक करा। आता हे जेव्हा आपण 7 ते 8 मिनिटासाठी झाकण ठेवूया बारीक गॅसवर। झाकून ठेवलं होतं बघा बारीक गॅसवर। मस्त बघा असा खिमा झालेला आहे आणि अशा पद्धतीत होतो, 1 नंबर चव लागते। फक्त जे पनीरचे थोडेसे मी जरा मोठे तुकडे केले होते, एकदम बारीक केले किंवा खिसून जरी टाकले तरी एकदम छान होईल आणि खायला चांगले। तुम्ही पावावर बी ही खाऊ शकता। ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घेऊया। आणि आता ह्याच्यावरती आपल्याला ना चीज टाकायचं आहे ह्याच्यावरनं, 1 नंबर लागतं। तुम्ही करून बघा, मी तुम्हाला लय वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी दाखवत आलेली आहे आणि ह्याच्या पुढं पण दाखवणार। फक्त लाईक करायला तुम्ही विसरू नका। आता ह्याच्यावर बघा 1 अमूलचं चीज, 1 आपण पहिलं टाकलं होतं आणि 1 आपण आता अजून 1 टाकूया। अशा पद्धतीत बघा पूर्ण चीज आपण पसरून टाकायचं सगळीकडं। त्याच्यामुळे काय होते, चव 1 नंबर लागते। तुम्ही करून बघा, मस्त एकदम होता होईल एवढा आज प्रयत्न करा, लाईक करायचं। लाईक केल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या व्हिडिओ मी टाकते ना त्या पुढे जायला प्रयत्न होतो। तर बघा अशा पद्धतीत चीज टाकलेलं आहे, तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।